नमस्कार मित्र मैत्रिणींनो, पूनम बोकन या चॅनलवर आपलं स्वागत आहे। तर आज आपण दोडक्याची भाजी करणार आहोत, रस्सा भाजी दोडक्याची। त्यासाठी आपण तेल घालू कढईमध्ये। 2 चमचे तेल घातलेलं आहे। अर्धा गिलास पाणी घातलेलं आहे ना। कमी गॅसवर आपण पाहूया आपली भाजी रेडी आपल्याला पाहिजे चॅनलला सबस्क्राइब करा।
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन रेसिपी घेऊन, झटपट रेसिपी.